करते. हरे कृष्ण सगळ्यांना पुन्हा एकदा. तर आपण आपल्या पुढच्या अध्यायावर आज जाणार आहोत, ज्याचं नाव आहे ज्ञानयोग. त्याच्या आधी थोडस या कर्मयोगाविषयी. मग कर्मयोग आपण काल बघितलं. मग ज्या दुसऱ्या अध्यायापासूनच आपल्याला आता ज्ञानाच्या हा खजिना भगवंतांनी आपल्या समोर उघडलेला आहे. आणि ज्ञानयोग, बुद्धियोग या सगळ्या माध्यमातून कर्मयोग, ज्या कर्मयोगाला आपण चांगलं, मग कर्मकांड ते कर्मयोग. त्या तिसऱ्या अध्यायात आपण बघितलं की कर्मकांड मग कुठेतरी सकाम कर्मामध्ये नाही, कारण ज्या ज्या फळांना, मग त्या कर्माच्या फळांना जर कुठेतरी उपभोगण्याचा मनामध्ये ठेवलं, ती वासना ठेवली, तर त्या कर्माच्या फळांचा उपभोग घ्यायचा असेल तर ते सकाम कर्म. मग आजच्याही अध्यायात आपण पुन्हा ज्ञानयोग, कर्मयोग हेही सगळं जाणणार आहोत. प्रत्येक याचा आपण पहिले 6 अध्याय हे कर्मयोगाबद्दलच जाणतो आहोत, की जिथे जिथे जीवाबद्दल सांगितलेलं आहे, की जीव कशा प्रकारे या कर्मकांडात म्हणजे कर्मामध्ये आणि कशा प्रकारे या सगळ्या कर्मामध्ये आहे, तर त्याविषयी आहेत. मग मधले 6 अध्याय आहेत ते तुम्हाला भगवंतांविषयी, भगवंतांची भक्ती, प्रत्यक्ष भगवंतांच्या भक्तीविषयी सांगतात. आणि मग या भक्तीच्या मार्गामध्ये जाण्यासाठी काय ज्ञान आवश्यक आहे, मग त्यामध्ये भक्ती, मग पुन्हा कर्मयोग आणि भक्तियोग. जो कर्मयोग आणि ज्ञानयोग हा भक्तीमध्येच पुन्हा संलग्न आहे. अशा प्रकारे या सगळ्याची सांगड घातलेली आहे. कुठेतरी सगळ्याचा उल्लेख तुम्हाला प्रत्येक अध्यायामध्ये येतो, परंतु ते ज्ञान जाणून घ्यायचंय. आणि म्हणून कालच्याही अध्यायात आपण जाणलं की अर्जुनाला जो प्रश्न पडला होता, एकम वद, की हे जे ज्ञान घेऊन माझ्या मनामध्ये कुठेतरी संन्यासी भावना आलेली आहे. कारण मग मला या सगळ्या कर्मांना मी सोडायचं आहे का, कर्म संन्यास घ्यायचा आहे का? तर नाही. भगवंत म्हणतायत तू कर्म करायचंयस. आणि म्हणून ते कर्म कसं करायचंयस, ते निष्काम पद्धतीने करायचंयस. ते कर्म हे कर्माच्या फळाच्या अपेक्षेविना करायचंय. म्हणूनच ते निष्काम कर्म ठरेल. कारण मग कर्माच्या बंधनात अडकायचं असेल तर कर्मफळांचा उपभोग घ्यायला लागेल आणि मग त्याची फळांचा उपभोग घेऊन त्याचे भोगही भोगायला लागतील. मग त्या कर्मबंधनामध्ये मनुष्य अडकलेला असतो. पण त्या कर्माची फळच जर भगवंतांना अर्पण केली तर त्या बंधनातनं मुक्तताच आहे हो. आणि म्हणून ते कर्मकांड ते कर्मयोग. म्हणून मग जे अगदी कर्मकांडात अडकलेत, सकाम कर्मात अडकलेत, त्यांना रिजेक्ट केलंय का, त्यांना नाकारलंय का, तर नाही. भगवंत म्हणतात त्यांना नाकारलं नाही, तर त्यांनाही टप्प्याटप्प्याने या मार्गामध्ये येण्यासाठी कशा प्रकारे मग गुरु, साधू आणि शास्त्र या गोष्टींना पडताळून ते कर्म करणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच त्या त्या लोकांना कुठेतरी मनामध्ये की मग तुम्ही जे काही करता आहे त्याचा अर्धा भाग तुम्ही भगवंतांना अर्पण करू शकता. मग जो काही ब्राह्मण असेल, क्षत्रिय असेल, वैश्य असेल, क्षुद्र असेल, तरीही तो भगवंतांची प्राप्ती करू शकतो. कशा प्रकारे स्वतःच्या विहित कर्मातून ज्या त्यागाला आपण काल जाणलं, मग त्याग कशा प्रकारे, तो त्याग निष्काम कर्म योग ठरतो. कारण जो त्याग भावनेने जे कर्म भगवंतांना अर्पण केलं जातं, जी फळं भगवंतांना अर्पण केली जातात, ती कुठेतरी अतिशय अतिशय काय म्हणतो आपण त्याला, आहार शुद्ध, सात्विक शुद्ध, म्हणजे कुठेतरी ती शुद्धता देत असतात मनाला. आणि म्हणूनच ज्या कृष्णापासून कृष्णापर्यंत काल आपण जाणलं, वेदांपासून कृष्णांनी वेदांमध्ये जे सांगितलंय आणि वेदांमध्ये ज्या यज्ञांचा उल्लेख आहे, त्या यज्ञांपासूनच मग यज्ञ म्हणजे काय, तुमचं विहित कर्म, जे निष्काम कर्म आहे, जे त्यागातनं अर्पण होत आहे, त्याग भावनेतून होत आहे, आणि त्या त्याग भावनेतून जे ते कर्म झालं, तर निश्चितच ते कुठेतरी तुमच्या जीवनाला अतिशय शुद्ध बनवत आहे. कारण त्याच्यातनं जो तुम्ही आहार घेणार आहात, तो नैवेद्य स्वरूपात घेणार आहात. तुम्ही भगवंतांना कृतज्ञतेने ते अर्पण करून मग तो ग्रहण करणार आहात. आणि म्हणूनच मग त्यांनी त्या आहाराने तुमचं जीवन शुद्ध होणार आहे. तुमच्या पेशीतील उतीय सिद्ध होणार आहेत आणि म्हणूनच तुमची स्मृती शुद्ध होणार आहे. तुमचं जीवन शुद्ध होऊन तो मनुष्य मोक्ष मार्गाचा विचार करू लागतो. कुठेतरी आत्मा म्हणजे मी शरीर नाही, मग आत्मा आहे, या गोष्टीचा कुठेतरी उलगडा होऊन तो मनुष्य स्वतःला आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये मार्गस्थ करू शकतो. आणि मग ज्या अनुसरणाला आपण बघितलं की एक उत्तम नेता भगवंतांनी प्रत्यक्ष आपल्या उदाहरणांनी दाखवलेला आहे. मग अनुकरण नाही तर अनुसरण, ज्यांचे अनुयायी तयार होतात, सामान्य जनांसाठी एक आदर्श व्यक्ती म्हणून अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं, तू युद्ध नाही केलंस तर तू एक आदर्श
ठरू शकत नाहीस. आणि म्हणूनच एक नेता हा सामान्य जनांसाठी अनुसरणीय असतो, तो आदर्श असतो. आणि म्हणून यत् यत् आचरती श्रेष्ठः, अशा आदर्श व्यक्तीच्या पावलावर पाऊल ठेवून अनुसरण केलं तर निश्चितच तो समाज एका उत्तम मार्गाने कृष्ण भावनेमध्ये. आणि म्हणूनच मग जशा प्रकारे आपण बघितलं की ही कृष्ण भावना जोपासली जाते, जसा हा आहार शुद्ध हो, जीवन शुद्ध हो, आणि हे सगळं जर शुद्ध मनाने केलं गेलं तर निश्चितच ही कृष्ण भावना आपोआपच जोपासली जाते, कारण सात्विकता मनामध्ये येते. मग त्याच्याही पुढे जाऊन अर्जुन म्हणतोय अनिच्छं बलात्. मग कशा प्रकारे इच्छा नसतानाही का मनुष्य या पापी गोष्टींमध्ये खेचला जातोय? ज्या दुसऱ्याही अध्यायाच्या शेवटी आपण जाणलं, की मग ज्या काम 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 वासनेला आपण जाणलं. कारण कुठेतरी मन, बुद्धी आणि आणि तो इंद्रिय जी आहेत त्याच्यावरती या कामवासनेचा थर बसतोय. जशा प्रकारे अग्नीला धुराने, आपण काल बघितलं गर्भाला वारेने आणि आरशाला धुळीने ज्याप्रमाणे एक आच्छादन, असा एक लेयर तयार झालेला असतो बघा, एक ते आच्छादन तयार झालेलं असतं, त्याचप्रमाणे हे जे मन आहे, ही जी बुद्धी आहे आणि इंद्रिय, ज्या आकृतीमध्ये आपण बघितलं, मग इंद्रिय मन, इंद्रियांपेक्षा मन श्रेष्ठ आहे, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे, आणि बुद्धीपेक्षा तो आत्मा जो त्या रथामध्ये आरूढ झालेला आहे तो श्रेष्ठ आहे. पण लक्षच नाहीये त्या आत्म्याकडे, अजून त्या आत्मिक भावनेवर स्वतःला विचारच केलेला नाहीये. कारण मी शरीर आहे, देहधारी भावनेशीच आपण निगडीत आहोत कुठेतरी. म्हणून त्या इंद्रियांच्या इच्छांना, इंद्रियांच्या वासनांना कुठेतरी इतकं महत्व देतो आहे. म्हणून हा सर्वात मोठा शत्रू कुठला आहे, तर कामवासनेचा. आणि म्हणून तो कुठेतरी पुढच्या पावलांवर जाता जाता थांबवतोय. कुठेतरी तो ब्लॉकर आहे, कुठेतरी तो अडथळा आहे या मार्गामध्ये. म्हणून तो सर्वात मोठा शत्रू, आणि म्हणूनच त्या ज्ञानरूपी शस्त्राने या शत्रूचा संहार करायचा आहे. मग नुसतंच ज्ञान नाही हो, त्या ज्ञानाचं आचरण आवश्यक आहे. ज्या प्रकारे आपण म्हटलं की नेता हा सामान्य जनांसाठी, कारण तो आचरणात आणतो ते ज्ञान. नुसतंच त्या ज्ञानाला काही गंज करायचं आहे का? हो, गंज पडेल तो ज्ञानाला. नुसतं ते ज्ञान आहे, मी खूप ज्ञानी आहे म्हणून ती व्यक्ती ज्ञानी होत नाही. पण ते ज्ञान तुमच्या आचरणात, जसं मिथ्याचार नकोय भगवंतांना, कालच्या अध्यायात आपण बघितलं की मग तो तो जो साधू आहे त्यांनी फक्त वस्त्र नेसली म्हणून तो साधू झाला नाही. मनाचं काय हो? या मनाला काय करणार आहात? म्हणून त्या मनाला मार्गदर्शन करायचंय. म्हणून त्या उत्तम ते जे ज्ञान घेतलं जातंय त्याचं आचरण करायचंय. ज्या ज्या आपण रुद्रप्रताप राजाचं बघितलं उदाहरण, की मग राजा असतानाही भौतिक जगतामध्ये तो अडकलेला वाटला चैतन्य महाप्रभूंना. परंतु त्यांनी जेव्हा रस्त्यावरती झाडू घेऊन झाडायला सुरुवात केली भगवंतांच्या सेवेसाठी, तेव्हा मग आपण बघितलंय त्रायते महतो भयात. कुठलीही सेवा ही भगवंतांसाठी अर्पण केलेलं जे कर्म असतं ते कुठल्याही अगदी छोट्यातली छोटी सेवा सुद्धा नुकसान करत नाही, तर ते तुमच्या मोठ्यातल्या मोठ्या संकटातूनही तुम्हाला वाचवू शकतं. कारण तो आध्यात्मिक दृष्टीने ठरलेलं ते श्रेष्ठत्व आहे. कारण तो जो आपण बघितला परवा अँगल, की मग नुसतं मानसिक, शारीरिक नाही, तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून जो विचार केला जातो, एक उत्तम गुरु हेच मार्गदर्शन करू शकतो. आणि म्हणून त्याच मार्गदर्शनाच्या तत्वावर आधारित आणि पुढे जातोय आपण, ज्या ज्ञानयोगाला आपण बघणार आहोत. मग ज्ञानयोग आपण सुरुवात तर केलेलीच आहे. जसं आपण म्हटलं की मग नुसतंच हे ज्ञान नाही हो, त्या ज्ञानाला आचरणात आणायचंय. आणि म्हणून मग हे का का ही भगवद्गीताच, का भगवद्गीताच आपण ज्या गुरु परंपरेला आपण जाणलंय, कुठेतरी ती जी अखंड शृंखलेतून आलेली गुरु परंपरा आहे, कुठेही खंड न पडता ही गुरु परंपरेतनं आलेलं भगवद्गीतेचं हे ज्ञान आहे. आणि म्हणून या ग्रंथाचं महत्व आहे. अगदी म्हणूनच प्रत्येक भगवद्गीतेचं इतकं महत्व सांगितलेलं आहे, की तुमच्या तुमच्या आमच्या या भौतिक जीवनामधले पडलेल्या प्रश्नांचं, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या अध्यायांमधली श्लोकांमध्ये जर ते पूर्णपणे जाणून ते आचरणात आणण्याचा प्रयत्न केला तर, नुसतं ज्ञान घेऊन नाही, की मला भगवद्गीतेचे श्लोक येतायत, मला हा अध्याय येतोय, माझा 12वा अध्याय, माझा 15वा अध्याय पाठ आहे, परंतु आचरणात किती येतोय 12वा अध्याय, हे महत्वाचं. तो जो भक्तिमय मार्ग आहे, तो ज्ञानाचा मार्ग आहे, कर्मयोगातून जे काही भक्ती सांगितलेली आहे, ती आचरणात किती आणली जाते, हे जास्त महत्वाचं आहे माझ्या मते.
आणि म्हणूनच हेच हेच भगवंतांनी आपल्याला प्रत्येक वेळी ज्ञानातून सांगितले. प्रत्येक वेळी भगवंत सांगतायत, जे मी ज्ञान देतो आहे ते या ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. हे त्याही ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणून गुह्य ज्ञान, गुह्यतरम ज्ञान, राज गुह्य ज्ञान. मग मी शरीर नसून मी आत्मा आहे. हा आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे. आपण आध्यात्मिकच आहोत मुळात. ही गोष्टच विसरतोय, कारण आपण आत्मिक भावनेमध्ये विचारच करत नाहीये. मी फक्त बॉडी आहे, मी फक्त देह आहे, एवढ्याच. आणि त्या देहालाच कुरवाळलं जातं. कारण मग त्या आत्म्याला आध्यात्मिक अन्न जर दिलं तर ती बुद्धी कुठेतरी सतसत विवेक बुद्धीने विचार करणार आहे. मग ते मन आणि मग ते इंद्रिय या सगळ्यांना कुठेतरी नियंत्रित करून ह्या गोष्टी साधायच्या आहेत. आणि ज्यांनी हे साधलंय, ज्या स्थिताधीर मुनीला सुद्धा आपण बघितलेलं आहे की कशी वैशिष्ट्य त्यांची सांगितलेली आहे. आणि आज जे भगवंत ज्ञान देत आहेत, मग ही भगवद्गीता हीच भगवद्गीता का? कारण हीच भगवद्गीता, हेच ज्ञान भगवंतांनी अनेक लक्ष दशलक्ष वर्षांपूर्वीही सांगितलेलं होतं. तर कोणाला सांगितलेलं? हे ज्ञान सूर्यदेव विवस्वानांना सांगितलेलं. सूर्यदेवांनी ते ज्ञान त्यांच्या मुलगा मनूला सांगितलं आणि त्यांच्या पुत्र मनूनी त्यांचा पुत्र इक्ष्वाकुला हे ज्ञान दिलं. ही परंपरा आली, पण कुठेतरी ती काळाच्या ओघामध्ये लुप्त झालं हे ज्ञान. आणि म्हणून मग पुन्हा द्वापार युगामध्ये भगवंतांनी प्रकट होऊन ही भगवद्गीता, आणि मग कुठेतरी सगळ्या गोष्टींचं कारण आपण जे जाणणार आहोत आज, आणि मग ही भगवद्गीता उपदेशात्मक आपल्या स्वरूपामध्ये आले, उपदेशाच्या स्वरूपामध्ये आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि मग यालाच आपण पुढे जाऊन भगवंतांचं जे वर्णाश्रम पद्धती काल आपण बघितली, की मग भगवंत एक फक्त शक्ती आहे. ज्यांना भगवंतांचं अस्तित्वच मान्य नाहीये, भगवंतांना शक्ती मानतायत, प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्या मुखकमलातून सांगितलंय आज की भगवंत प्रत्यक्ष कोण आहेत, का प्रकट होत आहेत, प्रत्येक युगामध्ये कशा प्रकारे प्रकट होत आहेत, हे ज्ञान आपल्याला याच घ्यायचंय. आणि मग जो जशा प्रकारे, जसा भाव तसा देव हो. जशा प्रकारे तुम्ही ज्या भावाने भगवंताला पूजताय, तोच भाव भगवंतही तुमच्या समोर तशाच भावात प्रकट होत आहेत. तोच भाव तुमच्यापर्यंत भगवंतांचा येतोय. आणि तेही आपल्याला तांस तथैव भजाम्यम, ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यम. आणि मग या कर्मयोगातून पुन्हा आपल्याला जाणायचंय की कर्माचे प्रकार आपल्याला थोडे बघायचे, की काय कर्म आपण बघितलं. मग ज्या ज्या दिव्य ज्ञानातून, मग हे ज्ञान कुठून, हे हे कोण जाणतंय, हे कुणाला जाणू शकतं, हा त्याग आहे, हा कर्म जे निष्काम कर्म, हे कुणाला प्राप्त होतं, कुणाकडून हे प्राप्त केलं जातं, मग त्यासाठी काय आवश्यकता आहे तेही जाणायचंय. प्रत्यक्ष भगवंत आपल्या उदाहरणांनी दाखवतायत. मग तद्विधी प्रणिपातेन, प्रत्यक्ष भगवंतांनी सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये जे ज्ञान संपादन केलेलं आहे त्याविषयी आपण जाणणार आहोत. असा हा भगवद्गीतेचा इतिहास आपल्याला थोडा जाणायचा आहे. हेच ज्ञान अनेक दशलक्ष वर्षांपूर्वी भगवंतांनीच सांगितलेलं सूर्यदेव विवस्वानांनी, हेच भगवद्गीतेचं ज्ञान. मग भगवंत सांगतायत हा इतिहास सांगताना, श्री भगवान वाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान मनवे प्राह मनुरिक्ष्वा कवे ब्रवीत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी योगाचे हे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वान यांना दिले होते, आणि विवस्वानाने ते मानवजातीचा पिता मनू यांना सांगितले होते, आणि मनूने ते इक्ष्वाकुला सांगितले होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं मी सांगितलं की मग हे ज्ञान त्याच परंपरेने, आपल्या परंपरेने सांगितलं गेलं होतं. जिथे सत्ययुगामध्ये सूर्यदेव विवस्वानांना सांगितलेलं, त्या विवस्वानांनी मग मानव जातीचे पिता मनू यांना सांगितलं, आणि मनू ते मग इक्ष्वाकू जे रघुकुळाचे पिता होते, जे रघुकुळामधील ते होते, त्यांना इक्ष्वाकूंना त्यांनी सांगितलं. आणि मग ते ज्ञान मानवजातीपर्यंत आलेलं. मनू हे मानवजातीचे पिता आहे. आणि मग त्यांनी हे ज्ञान इक्ष्वाकुला आणि त्यांच्यापर्यंत हे ज्ञान आलेलं होतं. परंतु काय झालं पुढे, एवं परंपरा प्राप्तम मिमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगे नष्टः परंतप. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान
गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्याला यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि जसं मी म्हंटल की काळाच्या ओघामध्ये मग कुठेतरी ही परंपरा, जशी ही आपण आता जे ज्ञान घेतोय द्वापार युगापासून, ज्या भगवंतांपासून ब्रह्मांनी मग नारदांपर्यंत व्यासांपर्यंत आणि मग पुढे जे गुरु परंपरेतून की गुरु शिष्याची जी परंपरा आणि प्रत्यक्ष प्रभुपादापर्यंत ती परंपरा जी आलेली आहे आणि प्रभुपादांनी जी जशी आहे तशी भगवद्गीता आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. पण हेच ज्ञान कुठेतरी तेव्हा त्या काळाच्या ओघामध्ये खंडित झालं. ती परंपरा खंडित झाल्यामुळे ते ज्ञान लुप्त झाल्याप्रमाणे झाले आणि म्हणून मग ते ज्ञान आलं नाही. मग कृष्णाच्या कुठल्या परंपरा? मग जसं आपण म्हटलं की गुरु परंपरेतून आलेलं आहे. मग ही ब्रह्मगौडीय संप्रदाय हा वैष्णवांचा. पण हे कुठले संप्रदाय भगवंतांचे? तर ब्रह्मा संप्रदाय, भगवान ब्रह्मांचा, श्री लक्ष्मी संप्रदाय, शिव संप्रदाय आणि कुमार संप्रदाय. आणि मग त्यांच्या खाली ही जी परंपरा आहे, माधवाचार्य, रामानुजाचार्य, विष्णू स्वामी आणि निंबार्काचार्य, अशी ही परंपरा आहे. खूप याच्या आपण सखोलात आता जाणार नाही आहोत. तर ही जी आपण ब्रह्मगौडीय परंपरा आहे, वैष्णवांची ही ब्रह्मगौडीय परंपरा, या खाली हे ज्ञान येतं. आणि मग अर्जुनाला पडलेला प्रश्न आहे बघा कसा. त्याच्यात फार मी त्या फक्त परंपरा आणि जे काही त्याची विभागणी दिलेली आहे तेवढी एक संक्षिप्त स्वरूपात प्रभुपादांनी तिथे त्याचा उल्लेख केलेला आहे. मग आता अर्जुनाला प्रश्न पडलाय बघा, भगवंत प्रत्यक्ष सांगणार आहेत, पण अर्जुनाला प्रश्न पडलाय की मग तुम्ही हे ज्ञान तेव्हा विवस्वानांना दिलं तर तुम्ही तेव्हाही होतात. अर्जुन आणि भगवंतांमध्ये खूप वयाचं अंतर नव्हतं, म्हणून अर्जुनाला हा प्रश्न पडलाय की मग समकालीन कसे तुम्ही तेव्हाही होतात आणि आताही होतात. प्रत्यक्ष भगवंतच सांगतायत आणि कुठेतरी आपल्याला या वैदिक गणिताला जाणून घ्यायचंय की मग हे जे ज्ञान, हे जे कित्येक वर्षापूर्वी जे आलेलं होतं, की मग अनेक वर्षांपूर्वी जे आपण म्हटलं, मग ही युग कुठली? तर सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कलियुग. सत्ययुग, जे सत्ययुगामध्ये जे आपण आधीच्या पहिल्या दुसऱ्या अध्यायामध्ये की मग जिथे ध्यान केलं जायचं, त्रेतायुग प्रभू रामचंद्रांचं युग, द्वापार युग श्रीकृष्ण प्रकट झाले होते आणि कलियुग जे चालू आहे त्याची 5117 वर्ष आता झालेली आहेत. आणि मग यांचा कालावधी किती आहे? मग आपल्याला काय जाणायचं आहे? तर ब्रह्मदेवाचं जीवन तर जाणायचंय, त्यानंतर आपल्याला कशा प्रकारे मग ही भगवद्गीता, हे खूप खूप क्लिष्ट गणितामध्ये जाऊ नका की ब्रह्मदेवाचं जीवन, मग याच्यासाठी किती युग गेलेली आहेत, तर त्याची 4 युगांची 27 चक्र संपलेली आहेत आणि त्याच्यानंतर मग कलियुगाची एकूण वर्ष किती? 4,32,000 वर्ष. कलियुगापेक्षा दुप्पट हे काय आहे? तर द्वापार युग. त्याच्यापेक्षा म्हणजे 8,64,000. त्याच्यापेक्षा तिप्पट काय आहे? तर त्रेतायुग आहे. आणि मग तेवढी ती 12,00,000 वर्ष. आणि त्याच्यानंतर जे युग आहे ते आहे सत्ययुग, त्याच्या पाचपट आहे म्हणजे ते. आणि मग त्याच्यात किती? 17,00,000 काहीतरी 28,000 अशी वर्ष. अशी सगळी मिळून ती वर्ष आणि कलियुगाची आता 4,32,000 पैकी 5,117 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि म्हणून ते ब्रह्मदेवाचं जीवन मग 155 ट्रिलियन्स, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की अरब, म्हणजे कुठेतरी कोटी, लक्ष, कोटी आणि अरब याच्या पुढे ते, मग तेवढी शून्य. मुख्य सांगण्याचं इथे वैदिक गणित काय आहे तर तुम्ही तात्पर्यामध्ये सुद्धा वाचाल की मग ही जी युगांची चक्र, की या 27, मग त्याला एक कल्प म्हटलेला आहे या 4 युगांच्या चक्राला. आणि मग तेवढी 27 चक्र म्हणजे 116 मिलियन, 116 दशलक्ष. आणि त्याच्यानंतर मग 3 दशलक्ष वर्ष, म्हणून कलियुगाची 5,117 वर्ष, म्हणजे 116 प्लस 3 प्लस 5,117, म्हणजे 120 दशलक्ष वर्षांपूर्वी ही भगवद्गीता सूर्यदेव विवस्वानांना सांगितली गेली होती. तेवढ्या वर्षांपूर्वी ही विवस्वानांना सांगितलेली, पण विवस्वानांनी कोणाला सांगितली? मनूला सांगितली. आणि मनूने ती इक्ष्वाकुला, मनू हे मानव जातीचे पिता आहेत, म्हणून ही गीता मानव जातीपर्यंत कधी आली? तर ती आली 2 दशलक्ष वर्षांपूर्वी, 2 मिलियन्स. म्हणून 2,16,000 जी काही 216 लाख अशी जी वर्ष आहेत ती.
म्हणजे 2 दशलक्ष वर्षांपूर्वी ही भगवद्गीता मानव जातीपर्यंत आली. आणि म्हणून मग ह्या महाभारतामध्ये असं शांती पर्वामध्ये हा रेफरन्स आहे की अशा या महाभारत शांती पर्व 348.51-52 ज्या श्लोकांमध्ये याचा संदर्भ दिलेला आहे, आपण गीतेचा इतिहास खालील प्रमाणे शोधू शकतो. ज्या श्लोकांमध्ये हे दिलेलं आहे, त्रेतायुगादौ तच्च ततो विवस्वान मनवेददौ मनुष्यलोकवृत्त्यर्थ सुता येक्ष्वाकवेददौ इक्ष्वाकूना च कथितो व्याप्य लोकान वस्थितः. म्हणजे काय, तर त्रेतायुगाच्या सहस्त्राब्दी प्रारंभी परमात्म्यांशी संबंधाचे हे शास्त्र विवस्वानाने मनूला दिले होते. मनूने मानवजातीचा पिता असल्याने या पृथ्वी ग्रहांचा महाराजा इक्ष्वाकू याला ते दिले. म्हणून जे मानवजातीपर्यंत कधी आलं, तर इक्ष्वाकू पासून आलं. रघुवंशाचे जे पूर्वज होते प्रभू रामचंद्रातल्या काळातले, ज्यामध्ये भगवान रामचंद्र प्रकट झाले, म्हणून भगवद्गीता महाराजा इक्ष्वाकूंच्या काळापासून मानव समाजामध्ये अस्तित्वात होती. म्हणून त्रेता प्लस द्वापार म्हणजे जसं मी म्हंटल की कलियुगापेक्षा दुप्पट, तिप्पट आणि चौपट असं जेव्हा धरलं, तेव्हा मग त्याला 2+3 5 म्हणून 5 × 4,32,000 वर्ष आणि कलियुगाची गेलेली वर्ष ही 5,117 वर्ष. अशा प्रकारे 2 दशलक्ष वर्षांपूर्वी भगवद्गीता ही मानव जातीपर्यंत आली. थोडंसं कळायला तुम्हाला गणित आहे, हे वैदिक गणित आहे, याचा एक संदर्भ जाणा की इतके वर्षांपूर्वी गीता ही मानव जातीपर्यंत आली. मग ब्रह्मदेवाचा दिवस रात्र याचं सगळं पुढे जाऊन आपल्याला अनेक दुसऱ्या 1-2 अध्यायांमध्ये अजून आहे की खूप आपल्याला त्याच्यात सखोल मध्ये जायचं नाही. हे कुठेतरी सगळे मग किती शून्य आहे त्याच्यात तुम्ही बसू नका. मग तितक्या काळाचं, त्या काळाचा मग भगवद्गीता इथपर्यंत आली. मग ज्या योनींमधून आपण फिरतो आहोत म्हणतो, कारण ब्रह्मदेव हा आपले पिता आहेत, ब्रह्मदेव हे निर्माता आहेत या सृष्टीचे, म्हणून ब्रह्मदेवाचं जीवन जितकं आहे तितकेपर्यंत या योनीमध्ये हा मनुष्य सजीव फिरतो आहे. अशा प्रकारे हे सगळं वैदिक गणित आहे जे जाणून घ्यायचं आहे. तर त्यातला मतितार्थ हा की 2 दशलक्ष वर्षांपूर्वी भगवद्गीता मानव जातीपर्यंत आली. 20 दशलक्ष वर्षांपूर्वी ती भगवद्गीता सूर्यदेव विवस्वानांना सांगितण्यात आली. मग भगवंत प्रत्यक्ष सांगतायत, हो तुम्हा आम्हाला आहे का? भगवंत कसे प्रकट झाले आहेत बघा, प्रकट झाले आहे प्रत्यक्ष. बघ, तुम्हा आम्हाला आहे का आई वडील निवडण्याचा अधिकार आहे? नाही, आपण कुठेतरी कुठेतरी बळजबरीने या भौतिक जगतामध्ये येतोय, आपण इच्छेने येतोय, आपल्या इच्छेने या कुठेतरी मानव जातीचा जन्म मिळणं खूप दुर्मिळ आहे. मानवाचा जन्म मिळणं, पण ज्या 84 लक्ष योनीतून हा सजीव फिरतोय, हा कुठेतरी इच्छांच्या स्वरूपामध्ये फिरतोय, ज्या आपण कुठेतरी मग त्या जन्मामध्ये घातलं जातं आपल्याला. परंतु भगवंत सांगतायत, प्रत्यक्ष भगवंतांनी जे सांगितलेलं आहे, अजोपी सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतीं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्ममायया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी जरी अजन्म आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही, आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे हे भगवंत वासुदेव आणि देवकी, वसुदेव आणि देवकीच्या समोर तिथे प्रकट झाले होते, जे आपल्याला चित्रात दिसतंय, ज्या परमात्मा रूपामध्ये प्रकट झाले होते. मग वसुदेवाच्या मनात पहिल्यांदा प्रवेश केला. वसुदेव देवकीच्या समोर प्रकट झाल्यानंतर मग वसुदेवांनी जेव्हा विनंती केली की आमच्या पोटी तुम्ही जन्माला यावं, तेव्हा मग मनुष्य रूपामध्ये मग त्या आवाज येत छोट्याशा नाहीये. येत नाही आवाज? हरे कृष्ण. आवाज येतोय येत आवाज नाहीये. माझा? 1 मिनिट माताजी. आवाज येतोय बाकीच्यांना? तुमच्या काही आता नेटचा मध्ये बंद झाला होता. नाही, काही नेट इश्यू असेल माताजी. बाकीच्यांना येतोय आवाज? हो, आता आला. येतोय वसुधा माताजी? हा, ठीक आहे, आता आला. सगळ्यांना येतोय. ठीक आहे, ओके माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, ज्या वसुदेवाच्या समोर जे प्रकट झाले, वसुदेवाच्या मनात, मग देवकी मातेच्या मनात, आणि मग देवकी मातेच्या हृदयात, आणि मग त्या विनंतीनुसार त्या मानव जातीमध्ये, त्या मानव सदृश अशा रूपामध्ये, त्या बालकाच्या रूपामध्ये प्रकट झालेले आहेत वसुदेव देवकीच्या समोर. आणि मग हे प्रकट होणं काय, तर भगवंत हे अजन्म आहेत. अजन्म आहेत म्हणजे भगवंत प्रत्येक युगामध्ये
त्यांच्या मूळ स्वरूपामध्ये प्रकट होत आहेत. भगवंत हे आध्यात्मिक आहेत आणि भगवंतांची इंद्रिय, भगवंतांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे. त्यांच्या हो. इच्छेने ते प्रकट होत आहेत. का प्रकट होत आहेत? कारण ते भक्त वत्सल आहेत. मग कुणाचं मग वध करण्यासाठी किंवा कुठल्या कुठल्या प्रसंगी ती भावना प्रकट झालेली आहे? तर ज्या वेळेला वसुदेव आणि देवकीचं लग्न झालेलं आहे आणि कंस, देवकीचा भाऊ कंस त्यांना घेऊन रथामधून चाललेला आहे, परंतु ज्या क्षणी आकाशवाणी झालेली आहे, दैवी आकाशवाणी, की देवकीचा 8वा पुत्र तुला ठार मारणार आहे, ही आकाशवाणी ऐकल्यानंतर ज्या प्रकारे कंस धावून जातोय आपल्या बहिणीवर आणि आपल्या बहिणीचे केस हातात धरून तिला मारायला उठतोय, तेव्हा वसुदेव थांबवतायत, परंतु हा क्षण कुठेतरी धर्माचा ऱ्हास होताना दिसतोय. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते, त्यावेळी हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत प्रत्यक्ष त्यांच्या गोलोकावरून प्रत्यक्ष प्रकट होत आहेत त्या भावनेमध्ये. आणि म्हणूनच जेव्हा जेव्हा जिथे या धर्माचा ऱ्हास झालेला आहे, त्या धर्माचा ऱ्हास त्या क्षणी भगवंत तिथे अवतीर्ण होण्यासाठी प्रकट होणार आहेत, त्यांच्या मूळ रूपामध्ये प्रकट होणार आहेत. आणि म्हणून जे वसुदेव देवकीच्या समोर ज्यांनी परमात्मा रूपामध्ये ज्यांनी दर्शन देऊन आणि मग ते बालकाच्या रूपामध्ये आलेले आहेत. आणि म्हणूनच भगवंत जे अजन्म आहेत, ज्या भगवंतांना जाणायचंय, ज्या जन्म कर्माला, पुढचा श्लोक खूप सुंदर आहे, परंतु का भगवंत अवतीर्ण होत आहेत, का डिसेंड, का ते त्यांच्या गोलोकातून का येत आहेत आणि कुठल्या कुठल्या भावनेने येत आहेत, तर ते परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरिता, तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता मी स्वतः युगायुगात प्रगट होतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जेव्हा प्रल्हाद महाराजांसाठी नरसिंहाच्या रूपामध्ये जे प्रकट झाले होते, खांबात आधीच नव्हते हो, पण त्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी आणि त्या भक्तासाठी ते त्या खांबातून प्रकट झालेले आहेत. म्हणूनच भगवंत सांगतायत, भक्तांचा उद्धार, भक्त वत्सल आहेत हो भगवंत. भगवंतांना संहार करण्यासाठी मग कुणालाही सांगू शकतात तो, जे अधीक्षक, भगवंत प्रत्यक्ष अधीक्षक आहेत, ज्यांच्या आज्ञेने ते सांगू शकतात, त्यांना ते स्वतःहून करण्याची गरज नाहीये. परंतु तरीही भगवंत, ज्याप्रमाणे मी म्हटलं की भगवंत स्वतःही त्या उदाहरणादाखल सांगतायत आणि स्वतःच्या उदाहरणादाखल त्या गोष्टी कुठलाही अपवाद ठेवत नाहीयेत स्वतः पाशी. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की ज्या ज्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी, दृष्टांचा नाश करण्यासाठी आणि जो अधर्म सगळा वर्चस्व झालंय अधर्माचं, त्या अधर्माचा नाश करून पुन्हा धर्माची स्थापना, ज्या महाभारताच्या युद्धामध्ये कुरुक्षेत्रावरती ज्या अधर्माचा कुठेतरी प्रकोप होत होता, त्या अधर्माचा ऱ्हास करण्यासाठी, त्या अधर्माला मोडून काढण्यासाठी आणि धर्माचं वर्चस्व स्थापण्यासाठी कुठेतरी या गोष्टीची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच भगवंत प्रकट होत आहेत. प्रत्येक युगामध्ये भगवंत त्यांच्या मूळ रूपामध्ये प्रकट होत आहेत. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत, हा हेच कारण जेव्हा अर्जुनाने विचारलं की तूही त्या काळी होतास, परंतु तुला ते आठवत नाही, परंतु मला माहिती आहे, कारण भगवंत हे अजन्म आहेत, भगवंत हे आध्यात्मिक आहेत. आपण भौतिक युगात आहोत. आपण काल काय केलंय आपल्याला आठवायला 10 मिनिटं लागतात. काल याच वेळेला, मग क्लासची वेळ आहे तेव्हा तुम्ही क्लासमध्ये असाल, पण तुम्ही काल 8 वाजता, सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी काय करत होता विचारलं तर आपल्या बुद्धीला आपल्याला भरपूर ताण द्यायला लागेल. कारण आपण भौतिक जगतामध्ये आहोत आणि आपल्या इंद्रिय सदोष आहेत, आपल्या इंद्रियांना लिमिट्स आहेत काहीतरी. आणि म्हणूनच हा फरक जो जाणायचा आहे, ज्या भौतिक आणि आध्यात्मिक गोष्टींना आपण, की भगवंत हे आध्यात्मिक आहेत, त्यांचं शरीर आणि मन हे एक, त्यांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे, इंद्रिय वेगळी नाहीत त्यांची. आणि म्हणूनच या अजन्मा अशा या ज्या जन्म कर्मच मे दिव्यन अशा पुढच्या सुंदर अशा श्लोकाला आपल्याला जाणायचंय. कशा प्रकारे जाणायचंय, तर ज्यांनी भगवंतांना जन्म आणि कर्म भगवंतांचं जाणलंय. मग भगवंत हे कर्म करतायत, परंतु काय,
ज्या भगवंतांनी सांगितलेलं आहे सगळ्याची निर्मिती केली आहे, पण सगळ्यापासून जी अधिकता आहे, जी संन्यासी वृत्ती भगवंतांची आहे, तिन्ही लोकांचं अधिपत्व गाजवतायत, परंतु कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती प्रभाव ठेवलेला नाहीये, कुठल्याही प्रकारचं स्वतः मोह ठेवलेला नाहीये त्याच्यापासून. आणि म्हणूनच कृष्णांना जाणून घेण्यासाठी का का कृष्णांना जाणून घ्यायचंय, तर ज्याने हे जाणलंय तो काय जाणतो बघा. जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो, तो देह त्याग केल्यानंतर या भौतिक जगात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धर्माची प्राप्ती करतो. हरे कृष्ण माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. ज्यांनी या जन्माचं की भगवंतांना ज्यांनी अजन्मा म्हणून जाणलेलं आहे, की भगवंत हे कोण आहेत, मग हे जाणण्याचं महत्व काय, की हे जेव्हा जाणलं जाईल की त्या परमात्म्याला, त्या परमतत्वाला जेव्हा आपण स्वतःला आत्मसाक्षात्कारी भावनेत आणू, तेव्हा भगवंतांचं हे अस्तित्व आपण जाणू. आणि म्हणूनच भगवंत कर्म, भगवंत सगळं काही करतायत, पण त्याच्यापासून कसे अलिप्त आहेत आणि त्यांचं हे जे दिव्य स्वरूप आहे त्यांच्या जन्मा कर्माचं, जो हे जाणतो, तेव्हा जेव्हा हा भौतिक जगतामधनं हा देह त्यागून तो जेव्हा हा जुना देह त्यागला जाईल, तेव्हा पुन्हा तो त्या भौतिक जगतामध्ये प्रवेश करणार नाही, कुठलीही इच्छा राहणार नाही, कारण ती मोक्ष प्राप्तीकडे गेलेली भावना असेल. आणि म्हणूनच मग तो भगवंतांच्या शाश्वत धामाची प्राप्ती करू शकतो, मुक्तीच्या मार्गाला तो लागू शकतो. हे महत्वाचं आहे. 1 सेकंद दे ना, कोणीतरी अर्जंट कॉल करतोय. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्याने हे स्वरूप जाणलेलं आहे, ज्याने हे दिव्य स्वरूप, ज्याने भगवंतांना जाणलेलं आहे, तो निश्चित पुन्हा त्याला मग ती व्यक्ती कशी असते हेही आपण पुढे जाऊन, कोण जाणू शकतं हेही आपण पुढे जाऊन जाणणार आहोत. आणि म्हणूनच जेव्हा हे जाणलं जातं त्याचा काय फायदा आहे, तर पुन्हा या भौतिक जन्म मृत्यू जरा व्याधी हे दुःखालय म्हटलंय हो याला भगवंतांनी. कारण मग हे जन्म मृत्यू जरा व्याधी या सगळ्यांना सोसणं मग आलंच हो. आणि म्हणून मग या पुन्हा मृत्यू लोकात जन्मायचं नसेल तर या दिव्य स्वरूपाला जाणणं किती महत्वाचं आहे. आणि म्हणूनच हा आध्यात्मिक आणि भौतिक फरक मी तुम्हाला जो सांगितला, की भगवंत हे आध्यात्मिक आहेत, आपण भौतिक आहोत. ज्या मायेद्वारे आपण नियंत्रण करू की नियंत्रित केले जातोय, जे काल मी सांगितलं की जे काम क्रोध लोभ हे जे दिसतायत तिन्ही, ही मोह माया आहे कुठेतरी. ही माया आपल्याला नियंत्रित करतीये, पण त्याच्यावरती कोणाचं नियंत्रण आहे, तर भगवंतांचं नियंत्रण आहे. कृष्ण हे मायेचे नियंत्रक आहेत. आपण त्या मायेच्या नियंत्रणाखाली आहोत, पण कृष्ण त्या मायेचे नियंत्रक आहेत. मग ही मोहमाया ही भगवंतांचीच आहे आणि ही योगमाया ही भगवंतांचीच आहे. कारण ही भौतिक शक्ती ही इतकी स्ट्रॉंग आहे बघा, म्हणून त्या मोहामध्ये का मनुष्य अडकला जातो. परंतु हे ज्ञान भगवंतच आपल्याला देतायत, की तुम्हाला काय करायचंय आणि तुम्ही कशा प्रकारे भगवंतांना जाणणार आहात, तुम्ही कुठल्या स्वरूपामध्ये जाणणार आहात, तुम्हाला त्या भौतिक जगतामध्येच अडकून पडायचंय का मग आध्यात्मिक वाटेवर स्वतःला मार्गस्थ करायचं आहे. हे महत्वाचं आहे, कारण आपण मूळ आध्यात्मिकच आहोत. कोण भगवंतांना जाणू शकतं. मग भगवंत सांगतायत की तांस्तथैव भजाम्यहम, कशा प्रकारे की ये यथा, की जसा भाव तसा देव. भगवंतांना जशा प्रकारे तुम्ही जाणताय तसेच भगवंतही तुम्हाला त्याच प्रकारे प्रकट होत आहेत. आणि म्हणूनच कशा प्रकारे कोण सक्षमतेने भगवंतेना जाणू शकतो. वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रितः बहवो ज्ञान तपसा पूता मद्भाव मागतः ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. मग भगवंत सांगतायत बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले
पूर्णपणे माझ्यात स्थित झालेले म्हणजे मतपरायण झालेले आणि माझ्या आश्रित असलेले गतकाळातील अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि त्या सर्वांना माझ्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्या शिशुपालाला आपण आधीच्या चित्रामध्ये बघितलं की भगवंत सांगतायत की मग कोण भगवंतांना जाणू शकतं, तर ज्यांनी आसक्ती, भय, क्रोध या सगळ्यातून जे मुक्त झालेले आहेत, जे मतपरायण झाले भगवंतांच्या त्या दिव्य रूपाला जाणून, आणि माझ्या आश्रित असलेले गतकाळातील अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झालेले आहेत, त्या सर्वांना भगवंतांच्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झालेली आहे. पण त्याच बरोबर भगवंत तांस तथैव, मग ज्या शिशुपालाला, की मग ज्या कंसानीही आयुष्यभर कृष्ण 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 केलं, पण भावना काय होती? द्वेष, मत्सर. अशा मत्सरी भावनेने भगवंतांविषयीचा मत्सर ज्या शिशुपालाने, मग त्या शिशुपालाची अशी कथा आहे, जो भगवंतांचे नातेवाईकच भगवंतांचा तो, की भगवंतांच्या आत्याचा मुलगा, की जेव्हा जन्माला आले तेव्हा 4 हात त्यांचे होते, परंतु अशी आकाशवाणी झाली की ज्यांची दृष्टी या बालकावर पडेल आणि हे हात जेव्हा गळून पडतील त्यांच्याकडूनच ह्या बालकाचा मृत्यू होणार आहे. आणि ज्या वेळेला भगवंत तिथे शिशुपालाच्या त्या वाढदिवसाच्या दिवशी उपस्थित असताना जेव्हा ते हात गळून पडतात, तेव्हा ती आत्या समजते की मग तू माझ्या मुलाचा वध करणार आहेस का? मग तेव्हा मात्र भगवंत त्या आत्याला असं वचन देतात की 100 पापही याची मी माफ करेन, परंतु 101व्या पापाला मात्र क्षमा नाही. आणि म्हणून जेव्हा हा राजसूय यज्ञ चालू होता, त्या राजसूय यज्ञाच्या वेळेला अत्यंत पवित्र अशा यज्ञाच्या ठिकाणी जेव्हा भगवंतांना ते उच्च स्थान दिलं गेलं, तेव्हा शिशुपाला तर ते बघवलं गेलं नाही, आणि म्हणून शिशुपालाच्या तोंडामध्ये इतकी अपशब्द होते आणि ते अपशब्द इतक्या थराला गेलेले होते की मग सगळे राजे धावून जातात की हा काय म्हणतो आहे, परंतु भगवंत सगळ्यांना थांबवतात, सगळ्यांना शांत करतात. 100 अपशब्द होऊ देतात, परंतु 101व्या अपशब्दाला त्याचा शिरच्छेद केला जातो, तोही भगवंतांच्या सुदर्शन चक्राने. आणि तिथेच त्या शिशुपालाचा वध होतो, परंतु त्या शिशुपालालाही मोक्ष मिळालेला आहे, कारण सुदर्शन चक्र हे भगवंतांचं होतं. आणि म्हणूनच त्या भगवंतांच्या सुदर्शन चक्रांनी, की बघा की शेवटी शेवटी असं त्याचं हे होतं की त्या एक रक्ताचा थेंबही दिसत नाहीये बघा, त्या पवित्र अशा यज्ञाच्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे, परंतु शिशुपालाला मोक्ष प्राप्ती झालेली आहे. आणि म्हणूनच भगवंतांनी ज्यांनी आयुष्यभर शत्रुत्व निभावलेलं आहे, त्या भगवंतांनीही त्याच्याशी शत्रुत्वच निभावलं आणि त्याचा वध केलेला आहे. कारण ते आवश्यक होतं, ज्या कंसाचा वध झालेला आहे, कारण ती आसुरी वृत्ती, मत्सरी वृत्ती होती भगवंतांबद्दल. आणि तेच भगवंत जे गोविंद म्हणून आपल्याला चित्रात दिसतायत, मग ज्या गायींनी जो जो शांत रस, मग जे आपण ज्या 4 रसांना जाणतो की साख्य रस, माधुर्य रस, वात्सल्य रस आणि शांत रस, आणि त्याच्यापैकी मग हा जो शांत रस जो दिसतो आहे, की मग जो वाऱ्याची झुळूक सुद्धा जी भगवंतांच्या शरीराला कुठेतरी चिकटून जाते, किंवा मग त्या गायी ज्या भगवंतांच्या पायाशी बसलेल्या आहेत, हा शांत रस आहे भगवंतांवर माया करण्याची. म्हणून त्यांना गोविंद म्हटलेलं आहे, की ज्या गायींनी भगवंतांवर अगदी अमर्याद असं प्रेम केलं, त्या गायींवरही भगवंतांनी तितकंच प्रेम केलेलं आहे. आणि ज्या बलरामांनी भगवंतांचे पाय चेपलेले आहेत, त्या बलरामांनाही भगवंतांनी प्रत्यक्ष त्यांची सेवा केलेली आहे. म्हणून तांस तथैव भजाम्यहम्, भगवंत निश्चितच त्यांच्याशी त्याच प्रकारे प्रकट होत आहेत, त्याच भावनेने त्यांना प्रकट होत आहेत. आणि म्हणूनच तितकंच तो प्रतिसादही तसाच असतो, हे जाणून घ्यायचं आहे. मग हे सगळं जाणतो आहे, पण अनेक तथाकथित मायावादी किंवा तर्कवादी या गोष्टीमध्ये, आणि ज्यांना भगवंतांच्या या अस्तित्वाची कल्पना नाहीये, ज्यांना मान्यच करायचं नाही, ते भगवंतांना एक शक्ती म्हणून मानतायत आणि ते कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकलेले देवी देवतांची पूजा करतायत, ज्यांना प्रभुपादांनी डेमिगॉड्स म्हटलेलं आहे.
मग या देवी देवता भगवंत हे ज्या आपण कालच्या अध्यायामध्ये जाणलं की सर्व यज्ञ हे विष्णूंना अर्पण केले जातात आणि विष्णूंच्या अधीक्षताखाली मग विष्णूंनी जे अनेक अवतार घेतलेले आहेत, विष्णू हे सर्वोच्च अधीक्षक. पुढे जाऊन आपल्याला जाणायचंय की जसं जसं शाळेचा प्रिन्सिपल कसा असतो त्या प्रकारे भगवंत हे सर्वोच्च नियंत्रक आहेत आणि त्यांच्या हाताखाली मग हे सगळे ऍडमिनिस्ट्रेटर्स जे सर्व भौतिक इच्छांची पूर्तता करतायत, ज्या सजीवाच्या सर्व भौतिक इच्छांची पूर्तता करतायत, परंतु भगवंतांच्याच आज्ञेने भगवंतांमार्फतच या गोष्टी पुरवल्या जात आहेत. परंतु हे जाणण्याची मग कुठेतरी हा खूप नाजूक विषय, कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मन दुखावण्याची कुठलीही गोष्ट नाही, परंतु जाणून काय घ्यायचंय की भगवंत हे सर्वोच्च नियंत्रक आहेत आणि ही जी श्रद्धा आहे, अनेक देवी देवतांची, मग अनेक आपण आपल्या कुलदेवतांची पूजा केली जाते, ती पूजा करण्याची जी निष्ठा आहे, श्रद्धा आहे, ती दृढ करण्यासाठी सुद्धा तो प्रयत्न की भगवंतांना ती अर्पण केली गेली पाहिजे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, हरे कृष्ण माताजी, हरे कृष्ण माताजी, तुमचा आवाज गेलाय. हरे कृष्ण. हा हा. मनुष्य या जगात सकाम कर्मामध्ये सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशी सगळं असं पाहिजे हो. म्हणून जे सकाम कर्मात की मला आता मी हे गोष्ट केलेली आहे, त्याच्यापासून मिळणारं फळ मला लगेच पाहिजे, मग त्या गोष्टी केल्या जातात. परंतु भगवंत सगळं देणार आहेत, पण जे योग्य आहे ते मिळेल हो. जे पाहिजे आहे ते सगळं नाही मिळणार आहे तुम्हाला. आणि म्हणून या गोष्टींना जाणायचंय. ती जी योग्यता आहे भगवंत निश्चितच पूर्तता करणार आहेत त्याची, परंतु त्या सकाम कर्मामध्ये अडकायचं नाही, हे कुठेतरी निष्काम कर्मामध्ये जायचंय. आणि म्हणूनच त्या त्वरित फलप्राप्तीमध्ये न अडकता कुठेतरी निष्काम कर्मामध्ये त्या कर्म फळांना कुठेतरी भगवंतांना अर्पण करायचं आहे. आणि म्हणून मग जेव्हा या शक्तीला आणि भगवंतांना जर हे सर्व जण अशा प्रकारे भजू शकत नसतील, तर भगवंतांनी या वर्णाश्रम पद्धतीची निर्मिती केलेली आहे, ज्याला आपण चातुर्वर्ण्य असं म्हणतो. कालच्या अध्यायामध्येही आपण हे जाणले, चातुर्वर्ण्य मया सृष्टम गुण कर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां दिव्य कर्तारमव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्माला अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत. आणि ते तू जाणले पाहिजे की जरी मी या व्यवस्थेचा करता असलो तरीही मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे. हरे कृष्ण माता. वा वा वा. हरे. किती सुरेख भगवंतांनी समजावून सांगितलंय बघा, की मग प्रकृतीचे 3 गुण आणि त्या ज्या प्रकृतीच्या सत्व, रज आणि तम या त्रिगुणांचा प्रभाव आहे या भौतिक जगतावरती. आणि म्हणून मग त्याच्या गुण आणि कर्माला, मग जे कर्म काय आहे, तर जे आता ब्राह्मण काय तर ज्ञान जे घेतोय, क्षत्रिय काय तर एक युद्ध करतोय, राज्य करणं हे त्याचं कर्म आहे, जो वैश्य व्यापार करतो आहे, वाणी आहे, आणि क्षुद्र आपलं कर्म करतो आहे. जे काही मग त्याला कुशालाही भगवंतांनी कमी लेखलेलं नाहीये, परंतु हा ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षुद्र हे सर्व भगवंतांना प्राप्त करू शकतात आपल्या आपल्या कर्माने. आणि भगवंतांनी या सगळ्याची सगळ्याची निर्मिती केलेली आहे, पण भगवंत या सगळ्यापासून अलिप्त आहेत, कारण ही इच्छा करण्याची सूट भगवंतांनी दिलेली आहे मनुष्याला. आणि मनुष्य आपल्या गुणकर्माने विभागला गेलेला आहे, कुठल्याही जन्माने नाही, कुठल्याही धर्माने नाही, तर त्याच्या गुणांनी आणि कर्मांनी त्याची विभागणी झालेली आहे. आणि निश्चितच तो प्रत्येक तितकंच महत्व दिलेलं आहे. भगवंतांनी कशालाही कमी लेखलेलं नाहीये, भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे. आणि म्हणूनच कुठल्याही प्रकारे लादलेलं नाहीये भगवंतांनी आपल्याला त्यांना स्वतःला आपल्यावरती. आणि म्हणूनच तुम्ही कशा प्रकारे भगवंतांना प्राप्त करू शकता, तर तुमच्या यज्ञ कर्मातून, तुम्ही स्वतः तुमच्या विहित कर्मातून सुद्धा या गोष्टी भगवंतांना प्राप्त करू शकता. जेव्हा तुम्ही तुमची जे करता आहात त्याची कर्म भगवंतांना अर्पण करता आहात, जेव्हा ते निष्काम पद्धतीने केलं जातं तेव्हा ते अकर्म ठरतं आणि तेच भगवंतांना अर्पण केलं जातं. तुम्ही त्या कर्म बंधनातूनही मुक्त झालेले असता. आणि म्हणून भगवंत सांगतायत,
न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मस्फले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलाची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे हे सत्य जाणतो, तो सुद्धा कर्मफलांनी बद्ध होत नाही. हरे कृष्ण माता. हरे वा वा. कृष्ण. आणि म्हणूनच ज्या कर्माला आणि जन्माला मी म्हटलं की भगवंतानी काय केलं नाहीये, मग ज्या सुदामाची सेवा केलेली आहे, अनेक असुरांचा वध केलेला आहे, 9 लक्ष गायींचं रक्षण केलेलं आहे, नंदाच्या सगळ्या गायींचं रक्षण केलं आहे, ज्यांनी अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलेलं आहे, कुठलं कर्म भगवंतानी केलं नाहीये. परंतु भगवंत ते कुठल्याही कर्माशी जोडले गेलेले नाहीयेत. भगवंतांना त्या कुठल्याही कर्माशी कुठलंही त्या फळांची अपेक्षा नाहीये की मी हे कर्म करतोय म्हणून मला त्याच्यातनं काहीतरी हवंय. भगवंत या सगळ्यापासून अव्ययी अलिप्त आहेत आणि हे सत्य जे जाणू शकतायत ते निश्चितच या कर्मफलांपासून मुक्त होतील. मग पुन्हा त्या बंधन, हे सत्य जे जाणू शकतात ते निश्चित त्याच स्वभावाची प्राप्ती करू शकतात, हे जाणायचंय. मग त्या कर्मबंधनांमध्ये तेही निश्चितच बद्ध होणार नाहीत. आणि म्हणून या कर्माला जाणायचंय. हे कर्म खूप गुंतागुंतीचं आहे. या कर्माला कसं जाणायचंय? कर्मण्यो यपि बोधव्यम बोधव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोधव्यम गहना कर्मणो गतिः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग कथा सांगणार आहे मी, पण ती थोडीशी मी उजळणीसाठी ठेवतीये. 2 कथा आहेत त्या कर्माच्या निगडीतच, आणि त्या कर्माच्या गुंतागुंतीला कसं जाणायचंय. कारण मग ती गुंतागुंत जाणण्यासाठी कुठेतरी कर्माची ही विभागणी जाणणं गरजेचं आहे. म्हणून जे कर्म आपण करतो आहोत ते सकाम कर्म आहे, कर्मी. मग ज्या सकाम कर्मांना कर्म करतोय की वेदांचं पालन करताय, यज्ञ करताय, याग करताय, स्वर्ग प्राप्ती का करताय? कारण त्या पुण्य कर्मातून करताय. पण पुन्हा जेव्हा ती स्वर्ग प्राप्ती झाल्यानंतर, पुण्य क्षीण झाल्यानंतर पुन्हा मृत्यू लोकांमध्येच परत येत आहे, कारण सकाम कर्मामध्ये अडकलाय कुठेतरी. म्हणून ते कर्मी लोक. आणि मग विकर्म कोण करतंय? जे नियमांच्या विरुद्ध गोष्टी करतायत. नो पार्किंग लिहिलंय तिथेच गाडी पार्क करायची, हॉर्न नो हॉर्न प्लीज तिथेच हॉर्न वाजवायचा, वेदांचं पालन करत नाहीत, खालच्या प्रजातींमध्ये पतन होण्याचा धोका, साधू संतांना जे अमान्य आहे, मानव जीवनाच्या मूळ उद्देशाचा हा पराभव आहे. बघा, ज्या मांसाहाराला करणं की मग त्या मांसाहार करणं हे कुठेतरी विकर्म ठरलं जातं, कारण ती जी स्वतः म्हणजे का कारण कारण ती जी भावना दुखावली जाते दुसऱ्याबद्दलचा मत्सर, कारण ती एन्व्ही, की मग मला एन्व्ही या शब्दाचा, मत्सर शब्दाची खूप सुंदर व्याख्या केली आहे की मला आवडतंय तुझ्याकडे काय आहे ते, पण मला हे आवडत नाही की ते तुझ्याकडे आहे. आणि म्हणून दुसऱ्या जीवाची, की मग त्या जीवाला न जगू देण्यासाठी आपण तो मांसाहार करणं, त्या जीवाचा हत्या करून त्याला खाणं, हा कुठेतरी कुठेतरी विकर्माकडे. म्हणून ही जी 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स, जी नियम सांगितलेले आहेत प्रभुपादांनी, मांसाहार न करणं, मद्यपान न करणं, परस्त्रीशी संबंध न ठेवणं आणि जुगार न खेळणं, या गोष्टी कुठेतरी भावनेशी, तुमच्या तत्वांशी निगडित आहेत. म्हणून ते विकर्म, त्या तत्वांच्या विरुद्ध, नियमांच्या विरुद्ध वागणं हे विकर्म ठरतं. म्हणून ती विकर्म, हे विकर्म जाणा. काय करता आहात हे कर्म जाणून ते कर्म केलं पाहिजे. आणि मग जे निष्काम पद्धतीने केलं जातं, कृष्णाच्या भक्ती सेवेच्या जे व्यासपीठावर आलेली आहेत, जे फलदायी क्रिया, त्या कर्माच्या फळांना जर आपण उपभोगलं तर त्या कर्माच्या बंधनांमध्ये आपण अडकून पडू, हे जे कोणी जाणता आहे तो एक भक्तच जाणू शकतो. आणि म्हणून त्या कर्म फळांनाही भगवंतांना अर्पण केलं जातं. ज्या नारद मुनींना आपण बघतो आहोत अकर्मी, जे प्रत्येक क्षणी भगवंतांची शिकवण जे प्रसार करत चालले होते, मग तिन्ही लोकांमध्ये जे प्रसिद्ध आहेत, नारायण नारायण नारायण. आणि म्हणूनच जे जे मार्गदर्शन करतात, ज्या ध्रुव महाराजांना नारद मुनींनी मंत्र दिला, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, की वयाच्या 5व्या वर्षी जे बाळ
कृष्णांना शोधायला निघालेलं होतं त्यांना नारद मुनींनी एक सुंदर उत्तम असा मार्ग दाखवलेला आहे. आणि मग ज्यांना ध्रुव लोकात की ज्या भगवंतांना 6 महिन्यामध्ये जेव्हा त्यांनी जाणलं तेव्हा त्या ध्रुव महाराजांना दुसरं काहीही नको होतं आणि फक्त मग त्यांनी ध्रुव लोकामध्ये त्यांना भगवंतांनी स्थान दिलेलं आहे. असे हे अकर्मी की जे निष्काम पद्धतीने कर्म करतात. आणि हे कोण जाणू शकतं की कशा प्रकारे हे सगळं ज्ञान घ्यायचंय. मग या कर्माविषयी, जन्माविषयी आणि या सगळ्याचं ज्ञान कसं घ्यायचंय तर प्रत्यक्ष भगवंत सांगतायत की मग हे जे कर्म करायचे ते कुठेतरी गुरु, साधू आणि शास्त्र याला पडताळून ते कर्म करायचं आहे. आणि हे ज्ञान कसं आत्मसात करायचंय, संपादन एका उत्तम गुरुला ज्याला दृष्टांत झालेला आहे, ज्यांनी हे पूर्णपणे जाणलेलं आहे, तीच व्यक्ती तुम्हाला ते ज्ञान देऊ शकेल. तीच व्यक्ती हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेल. हे जाणण्याची सुद्धा कुठेतरी मी हे सोडून दिलं पाहिजे. कारण हे ज्ञान आत्मसात करण्याची आपण ती निकड दाखवली पाहिजे. म्हणून भगवंत म्हणतायत तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपतेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानी न तत्वज्ञानी नस्तत्वदर्शिनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आध्यात्मिक गुरुकडे जाऊन तत्वज्ञान जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणलेले असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच त्यांनी जे म्हणून गुरु, साधू आणि शास्त्र, जे शास्त्राला ज्या वेदांमध्ये आपल्याला लिहून ठेवलेले, ज्या कोशांना पुढे जाऊन आपल्याला ज्या व्यासमुनींनी वेदांत सूत्राला लिहिलंय, या सगळ्याचं ज्ञान आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या वेदांमध्ये हे सगळं तत्व लिहिलेलं आहे. तत्व जाणलंय कोणी, ज्या गुरूंनी, ज्या ज्ञानी व्यक्तींनी हे जाणलेलं आहे, त्यांच्याकडून हे ज्ञान घ्या. म्हणून एका उत्तम गुरुकडून हे ज्ञान घेणं, त्या आध्यात्मिक दृष्टिकोनातून प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्या उदाहरणांनी सांगितलंय की ज्या सांदीपनी ऋषींच्या आश्रमातून त्यांनी हे ज्ञान आत्मसात केलेलं आहे, ज्ञान जाणून घेतलेलं आहे. म्हणून प्रत्यक्ष भगवंत स्वतःचं उदाहरण देत आहे. आणि म्हणून तद्विधी प्रणिपातेन त्याप्रमाणेच हे ज्ञान आपल्याला मिळणार आहे, त्या उत्तम गुरुकडून ज्यांना हा दृष्टांत, ज्यांनी हे तत्व जाणलेलं आहे. अशा प्रकारे आपण या ज्ञानाला जाणायचंय. आणि म्हणूनच इति चतुर्थोध्याय समाप्त. उद्या उजळणीच्या वेळी मी तुम्हाला एक ती कथा निश्चितच सांगणार आहे, जिथे तुम्हाला कर्माविषयी, कारण आपण निश्चित उजळणी करतो तेव्हा मला काही गोष्टींबद्दल पुन्हा बोलायचंच असतं, म्हणून ती गोष्ट मी तुमच्यासाठी राखून ठेवलेली आहे. इति चतुर्थोध्याय समाप्त. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. तुम्हाला कुठलेही प्रश्न असतील तर